कंद आहे ना तोडून म्हशीला घालायची, दुधाच्या म्हशीला, मग दूध वाढतं. हे आता केमिकल वापरतात ना, ते कसले केमिकल, आणि त्याच्यामुळे म्हशी रक्त पडतं, मग म्हशीचं संडास असं ते ह्यानी रक्त वगैरे पडणार नाही, दूध वाढवणार. फक्त यूट्यूबवर काय सांगतात झाडांका असा करा तसा करावा ना. बघा हे सशाची लेंडी आहे की सोपट कसं, तर ते सोपट कसं असणार ना, ते एकदम घट्ट असणार. हा झाडाचा हे आहे ना, कुठच्या झाडाचं बा एवढं आहे, मग त्याच्या निम्म्या अंतराला हे खत घालायचं घेणार ना. हे बारीक मूळ असतं ना, हे अन्न शोषून घेतं, आणि हे पाण्यासाठी पुढे पुढे जात राहणार. तुमच्या कार्यशाळेत ॲडमिशन द्या बरं मला, महिनाभर नाही 2-3 वर्ष तर ठेवा तुमच्याकडं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत आपल्या जे कंपाऊंडमध्ये झाडं आहेत ती काय आहेत आणि त्यांना खतपाणी कसं करायला पाहिजे. खतपाण्याची बरीच माहिती आपल्याला गावडे दादा देणार आहेत, आणि झाडं आता आपण बघून घेऊया. आतापर्यंत आपण सुपारी चाफ्याची झाडं बघितली. हे गवतासारखं होतं, ते गवती चहा होता, त्याच्या शेजारी आबोलीचं झाड होतं. त्यानंतर नारळाचं झाड आहे, नारळाचं झाड शेजारी कडीपत्ता आहे. त्याच्यानंतर अननसाची 2 झाडं आहेत, एक हे केसर आंब्याचं झाड आहे, हे लिंबू आहे, आणि इकडं आपण जास्वंद आणि बाकीचं लावलंय. हे आहे मिरचीचा प्रकल्प आपला, आणि मिरची आलेली एक पीक घेतलंय आपण 4-5 पोती मार्केटला पण पाठवली होती. आता ही पुढची 4-5 पोती जी आहेत त्याच्यासाठी खतपाणी करतोय. पावसात कसं काय पीक येतंय ते आपण बघणार आहोत, आणि पाऊस ऑलमोस्ट चालू झालाय बऱ्यापैकी, आणि त्या दरम्यानच आपण खत करतोय. खत हे लेंडी खत आहे, आणि दुसरं आहे ते मच्छी खत आहे ऑलरेडी टाकलेलं. लेंडी खत आणि मच्छी खत, इन जनरल खत कधी टाकायला पाहिजे, काय टाकायला पाहिजे, आपल्याला गावडे दादा सांगतील. मोठासा गुलाब फुल आहे ह्यांका, ह्याचा म्हणजे कुत्री इस्कुची नाही ना, मी सांगायचं प्रकल्प ह्या करून टाकली. हे मधुमालतीचं झाड आहे, त्यांच्यासाठी जंगल आहे. ते ऑफ कॅमेरा त्यांनी बरीच माहिती सांगितली, पण कॅमेऱ्यावर सांगायला जरा लाजत होते. पण आता ते सांगतील आपल्याला इथून पुढं. चल काय करूया, वर्षातून एकदा खत घालवाया झाडांका. सेंद्रिय खत घातलं तर 20 किलो तरी एका झाडात घालवाया. ते लेंडीचं सांगत होते. लेंडी घातली, लेंडी, आणि हे आता ह्याचं आहे कंपोस्ट खत, मच्छी खत आहे. आत्ताची लेंडी आणि आधीची लेंडीमध्ये काय फरक? आत्ताची लेणी ही पाळलेल्या बोकडांची, शेळ्या मेंढ्यांची, ही नरम येते, ही बारीक करायची गरज नाही, अशी हाताने हे होते, कारण त्याला खाद्य असतं. आणि गावठी बोकडांची लेणी घट्ट असते, त्याला बारीक करून घालावी लागते. आता 2 वर्ष लागत नाहीत, ही वर्षात लागते. हे बघा हे सशाची लेंडी आहे की सोपट कसं, तर ते सोपट कसं असणार ना, ते एकदम घट्ट असणार. 2-3 महिने लागले ह्या खत लागा का? हे काय सेंद्रिय खत, पुन्हा ते ह्याच्या जमिनीत ते मिश्र व्हायला टाइम लागतो ना त्याला. हे सेंद्रिय खतं असतात ना, गांडूळ खत किंवा तुमचं हे लेंडी खत, कमी ते 3 महिने लागतात लागायला. आणि रासायनिक खतं ताबडतोब लागतं 8 दिवसात. ते ॲमिनो ॲसिड कसं काहीतरी ॲसिड असतं ना, त्याच्यामुळे पाळा धावून घेतात ते. आता आम्ही हे खत घालतो ना, थोडं रासायनिक खत टाकलं ना, पटकन पाळा येतात आणि पण लवकर घेतात. रासायनिक खत चांगलं सगळंच चांगलं, पण रासायनिक खत कमी लागतं आणि लवकर लागतं. लांब खड्डा कशाला, ही पाळं असतात ना, ही पुढची पाळं ही जवळ पाळं खत घेत नाही, लांब पाळं खत घेतात, ती तंतुमुळं येतात. ती मोठी पाळं खत घेत नाही, ते खणून खत घातलं ना, जास्ती समजा झालं तर ते झाड मरणार, रासायनिक खत वगैरे घातलं तर. हे जे झाडाचं केवढं घेर आहे त्याच्या निम्म्या अंतराला घालावं लागतं. हा झाडाचा हे आहे ना, कुठच्या झाडाचं बा एवढं आहे, मग त्याच्या निम्म्या अंतराला हे खत घालायचं झाडाला. मग जमीनही चांगली भुसभुशीत राहते, पालापाचोळा अजून साफ करतो ना, तो त्याच्यातच टाकायचा. आणि एक महत्वाचं, लांब खत घातलं की पाळा त्याची शोधत खत ते लांब येणार, पुन्हा ती मग पाळा पण का लांब येतात त्याची खायला. ती पाळं म्हणजे पाळं मुळं, त्याची मुळं अशी बारीक मुळं येणार त्याला, ही अन्न घेतात शोषून, बारीक तंतुमुळे येतात ती.
आता ह्या मुळाला हे मूळ तुला अंध घेणार नाही. हे नाही, हे मूळ अंध घेणार नाही. हे बारीक मूळ असतं ना, हे अंध शोषून घेतं आणि हे पाण्यासाठी पुढे पुढे जात राहणार. हे पाणी शोषून घेणार आणि हे अंध शोषून घेणार. बारीक मूळ असतं ते तंतूमध्ये. आणि तंतुमुळाचं लांबपर्यंत जाळं झालं की झाड हालत नाही वाऱ्याने वगैरे, मजबूत राहतं, घट्ट अगदी जमीन धरून. यूट्यूबवर काय सांगतात झाडांका असा करा तसा करावा ना, तोडीत राहावा म्हणा. नवीन फांदी आली की तोडतात, खाली ह्या झाली की आटो फिरायला. म्हणजे जून फांदी नाही झाली तर त्याला फळ कसं येणार? का त्याचा रस जातो त्या झाडांचा. आता उष्णता की जोपर्यंत त्याला टाळ नाही तर ते अन्न तयारच करू शकत नाही ना. हिरवी जोपर्यंत पालवी नाही त्याला ना, तर हे तुमचं घेणार नाही. हे खाली खत घालतो ना, त्याला जर हिरवं वरते काय नाही तर हे खत घेणार नाही. ते सूर्यकिरणाच्या त्याच्या हिरव्या ह्याच्यावर पडायला पाहिजे तरच ते अन्न घेणार. तुम्ही तोडलात त्याच्यात पान नसलं हिरवं तर ते अन्न घेऊ शकत नाही झाड. खूप लांब झाला खत काय, अजून आम्ही लांब घालतो. तर मध्येच पावसानं हजेरी लावली. त्यांना म्हणत होतो जरा साईडला थांबू, पण इथनं पुढं त्यांची पावसाची कामं चालू होणार होती म्हणून ते म्हणले जेवढं जमेल तेवढं उरकून घेऊया. तरी पण पाऊस काय थांबना म्हणून शेवटी आपल्याला ब्रेक घ्यावाच लागला. व्हिडिओमध्ये पुढं तुम्हाला शतावरी आणि केळाचं झाड कसं लावायचं त्याची माहिती मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. व्हिडिओ पूर्ण बघितला की आम्हाला पण जरा बरं पडतं. ही जी छोटी छोटी झाडं आहेत फुलपाखरांसाठी किंवा इतर पक्षी येण्यासाठी लावलेली आहेत. म्हणजे कसं इन जनरल एक इकोसिस्टम चांगली राहते आणि आपली जमिनीची हेल्थ पण चांगली राहते. आम्ही सुरुवातीला इकडं आलेलो त्यावेळेस इकडं जमिनीत गांडूळ नाही होते, पण हळूहळू 2-3 वर्षात ज्यावेळेस हे आपण जैविक किंवा ऑर्गॅनिक खतं टाकलेत त्याच्यानी जमिनीची न्यूट्रिएंट व्हॅल्यू पण वाढली आणि त्याच्यात असलेले अर्थवर्मची पण गांडुळांची पण संख्या वाढली. थोड्याच वेळात तुम्हाला दाखवतो व्हिडिओत. व्हिडिओ तुम्हीच दिसताय, मला काय टेन्शन. पातळ होते तुझ्या का खानान का लांब बाजू मुळात मारू नको, बाजू खान मरे. तर हे आहे शतावरीचे जडीबुटी किंवा कंद म्हणू आपण त्याला. तर ह्याचा वापर दूध वाढीसाठी होतो आणि कसा वापर होतो ते आता गावडे दादा आपल्याला सांगतीलच. डोक्यात हाण माझ्या. दुधाचे म्हशीक ना ते मुडले घालतो ते बघ ते का अरे चटको ओढलं. खूप खाली होता मग खूपच खाली असायचे बघ. अरे बापरे. आता ह्याच्या पुस्तकात असंच लावलं तरी ह्याला येतं. याला येतील कोण? हे काय हे म्हशीला कापून घालायचे दुधाच्या म्हशीला. हे आता नवीन आहे ते कुसणार आहे, हे नवीन आहे ना, हे आता कुसणार खाली होतं नवीन खाली आहे होतं. पुन्हा ते काय म्हणते त्याला? शिकेचे की हे कंद आहे ना, ही कंद आहे ना तोडून म्हशीला घालायची दुधाच्या म्हशीला, मग दूध वाढतं. हे आता केमिकल वापरतात ना, ते कसले केमिकल आणि त्याच्यामुळे म्हशी रक्त पडतं. मग म्हशीचं संडास असं ते ह्यानी रक्त वगैरे पडणार नाही, दूध वाढवणार फक्त. हे आयुर्वेदिक. फक्त खाली रुक्मिणी आधी जिथं होतं तिथं आपण आग घालत असतो किंवा कचरा वगैरे जाळत असतो. ती जागा बदलून आपण दुसरीकडे लावलं आहे जेणेकरून त्याची वाढ पण व्हावी. आपल्याला उपयोग तर काही नाही, आपल्याकडे मशीन आहेत, पण असलेलं जमिनीत कधी पण चांगलं. माझ्या नाकार नाही आपल्याला कामाचं तेच ठेवायला पाहिजे असं काही नसते. खूप खाली पाप आता आमच्या फुकट ते झाड ह्या तयार जाता हे झाड लावून. जी अडचणीत होती ती सगळी आपण काढून अशी व्यवस्थित वेगळ्या ठिकाणी लावली जिथं करून ते चांगली वाढतील आणि मे बी एक त्यांची रांग झाली तर चालते. मग जसं म्हणलं तुम्हाला आपल्या जमिनीत गांडूळ वाढले तर त्यातलंच हा एक छोटासा गांडूळ आहे. बाकीचे मोठे होते त्यांना जास्त काय आपण त्रास दिला नाही, लगेच जमिनीत पुरून दिले. पण हे आणि पुरल्यानंतर जमीन दाबली नाही, भुसभुशीत ठेवली म्हणले त्यांना खाली फिरायला बरं पडत. काय नाही होत. तुमची मेहनतच्या हात आहेत. हे सुंदर मातवणकर दादा आहेत. हे गावडे दादांबरोबर बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल. आपलं मिरगाची तयारी शेडचं जे व्हिडिओ आहे त्याच्यात पण तुम्ही बघितलं असाल. थोडी फुलाची झाडं होती जी लावायची होती ती पण आपण त्यांच्याच हस्ते लावून घेतली. आता आपण बघूया केळीचं झाड कसं लावायला पाहिजे. केळीचं झाड हे जरा अडचणीत होतं, खिडकीत बरीच अडचण होत होती. तिथं खिडकीत घरटे वगैरे व्हायचे तर त्या घरट्यांना पानांचा त्रास व्हायचा. केळी पण आली पाहिजे आणि ते व्यवस्थित वाढली पाहिजे. त्यासाठी आपण त्याचं रिलोकेशन करतोय आणि ते रिलोकेशन कसं करायला पाहिजे ते आता आपल्याला दादा सांगणार आहेत. गेले ह्याला ते मूळ आहे म्हणून ते तसंच ठेवून आम्ही लावलंय.
परत आली तर तुमच्या कार्यशाळेत ऍडमिशन द्या बरं मला महिनाभर नाही 2-3 वर्ष तर ठेवा तुमच्याकडे. तो बियातो होतो किंवा ह्यो बियातो नाही किंवा ह्यो बियातो हे हंडी ना हे जाड खोड आहे बघा. हा खोड आहे ना त्याच्यापेक्षा असं जाड पाहिजे असं बियातो किंवा मासत. हे कसं बघा वर बारीक आहे खाली जाड आहे मुळात. असा सरळ नाही पाहिजे असा गोल पाहिजे मुळात. तो चांगला होतो जरा. तर घरी आयुष्यभराची शिकवण आपल्याला 2-3 वर्ष शिकवा, पण हे शिक्षण घेणं किंवा ही कला अवगत करणं कोणा एकाचं काम नाही किंवा साधेच काम नाही. त्याला प्रॅक्टिस पाहिजे आणि ते आयुष्य जगायला पाहिजे. त्यामुळे बरंच काय मी त्यांच्याकडनं शिकत असतो. तुम्ही जर ह्या व्हिडिओतनं काय शिकला असाल तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि द ॲव्हरेज इंडियनचे व्हिडिओ बघत राहा. आता ह्याला पुन्हा खत घालते वेळी 6 इंच तरी खाली खोदायला पाहिजे तर खत लागणार नाही तर लागणार नाही. तर चला मग हा व्हिडिओ इथं संपूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद. बांधतो पहिला कट करा.